मोदी आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना निवडणूक आयोगानं नोटीस बजावली. 29 एप्रिल पर्यंत दोघांनाही उत्तर देण्याचे निर्देश आयोगानं दिलेत. पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात राहुल गांधी यांनी केलेल्या टीकेवर भाजपनं आयोगामध्ये तक्रार केली होती. तर दुसरीकडे मुस्लिम समुदायासंदर्भात मोदींनी केलेल्या टीकेप्रकरणी काँग्रेसनं सुद्धा तक्रार नोंदवली होती आणि या दोन्ही प्रकरणांमध्ये आता ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. आत्ताची महत्वाची बातमी, मोदी आणि राहुल गांधी यांना निवडणूक आयोगानं नोटीस बजावलेली आहे. या दोघांनाही 29 एप्रिल पर्यंत उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मोदींविरोधात राहुल गांधी यांनी टीका केलेली होती, तर मोदी यांनी मुस्लिमांसंदर्भात केलेल्या टीकेवरून त्यांना ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी या दोघांनाही निवडणूक आयोगानं नोटीस बजावली आहे. 29 एप्रिल पर्यंत या दोघांनाही उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.